ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। पुरंदर तालुक्यामध्ये महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, अरेरवीचे धोरण, अकार्यक्षमता याच्या विरोधामध्ये 3 जुलै रोजी सासवड येथील महावितरणच्या कार्यालयावर जन आंदोलन करून आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती पुरंदर हवेलीचे आमदार संजय चंदूकाका जगताप यांनी सोमवारी 26 जून रोजी पत्रकार परिषदेत दिली आहे। मनापासून या ठिकाणी आभार आहेत की खूप कमी वेळेमध्ये आपल्या सगळ्यांना बोलवल्यावरती आपण सगळेजण उपस्थित राहिलात। आपल्या सगळ्यांना बोलवण्यामागचा उद्देश एक अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आज महावितरणची जी MSMEची पारगाव आणि आंबोडीच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या लाईटच्या समस्या आणि याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मीटिंग बोलवली होती। आणि ती मीटिंग बोलवली असताना खरं म्हणजे तिथल्या स्थानिक समस्यांच्या संदर्भात गावात ग्रामस्थांची, पदाधिकाऱ्यांची आणि त्या ठिकाणी MSMEच्या अधिकाऱ्यांची मीटिंग बोलवलेली होती। परंतु त्या ठिकाणी इतरही अनेक गावचे लोक त्या ठिकाणी आले आणि खूप मोठ्या प्रमाणावरती MSMEच्या अनियमिततेच्या संदर्भामध्ये, MSMEमध्ये होत असलेला भ्रष्टाचार, MSMEतल्या अधिकाऱ्यांची अरेरावी ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी निदर्शनास आल्या। त्या निदर्शनास आल्यानंतर आपले जे MSMEचे अधिकारी आहेत, तालुक्याचे प्रमुख वन मोरे साहेब, त्याचप्रमाणे शासने असतील, ह्या सगळ्यांना मी त्या ठिकाणी स्पष्टपणे बोलून घेतलं आणि त्यांच्यासमोर सगळी ज्या कंप्लेंट सर्वसामान्य माणसांच्या माझ्यापर्यंत आलेल्या आहेत त्या सगळ्या कंप्लेंट त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत। खरं म्हणजे MSMEची अकार्यक्षमता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे की मागच्या 3-4 महिन्यांमध्ये केवळ MSMEच्या ढिसाळ आणि हलगर्जी कामकाजामुळं अनेक ठिकाणी लोकांची पिकं त्या ठिकाणी पाणी असताना सुद्धा MSMEच्या माध्यमातून अनियमितता, व्होल्टेजची अनियमितता, कामकाजाची त्यांची असल्यामुळे किंवा कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं जळून गेलेली आहेत। अनेक घरांच्या लाईटच्या बाबतीत आता तुम्ही सगळी मंडळी पुरंदर तालुक्यातली रहिवासी आहात, तुम्ही अनुभवताय लाईटच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे। सिंगल फेजला सुद्धा त्या ठिकाणी लोड शेडिंग आणि सिंगल फेजला सुद्धा व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतोय। परवा दिवशी पुरंदर तालुक्याची टंचाईची मीटिंग असताना आदरणीय तहसीलदार महोदय, BDO आणि सर्व तालुक्यातले प्रमुख अधिकारी आणि सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच असताना सुद्धा 3-4 वेळा अनियमितपणे लाईट त्या ठिकाणी गेली। पालखीच्या काळामध्ये सुद्धा, म्हणजे आजपर्यंत इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं, पालखीच्या काळामध्ये सुद्धा पालखीचं प्रस्थान, म्हणजे पालखीचं आगमन पुरंदर तालुक्यामध्ये झाल्यानंतर सुद्धा ती अनियमितता पालखीच्या काळामध्ये सुद्धा सासवड, जेजुरी आणि वाल्याच्या तिन्ही ठिकाणी त्या ठिकाणी होती। सासवडला सुद्धा आरतीच्या काळामध्ये लाईट जाण्याचा प्रकार 2 वेळा घडला, वाल्याला सुद्धा तीच परिस्थिती झाली। आणि ह्या सगळ्या अनियमिततेमुळे मी त्यांना डायरेक्टली आज इंटिमेशन केलेलं आहे तालुक्यातल्या लोड शेडिंगच्या संदर्भामध्ये। त्याचबरोबर तालुक्यामध्ये आज मागच्या 1-1.5 वर्षापासून 86 जास्त DP मंजूर आहेत, परंतु त्या DP लावले गेलेले नाहीयेत। अनेक DP बाबतीमध्ये, म्हणजे या ठिकाणी नवनवीन कमर्शियल कॉम्प्लेक्स होत आहेत, कमर्शियल हॉटेल्स होत आहेत, वेगवेगळे कमर्शियल गोष्टी होत आहेत, त्या ठिकाणी इमिजिएटली DP लावली जाते, कनेक्शन होत आहेत, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी त्रास होतोय। आंबोडीमध्ये सुद्धा एक मागासवर्गीय वस्तीमध्ये त्या ठिकाणी कनेक्शन द्यायचंय, ती वस्ती 2 वर्ष झाली वंचित राहिली आणि जवळ झालेल्या हॉटेलला आहे ना, त्या ठिकाणी लगेच कनेक्शन देऊन त्या ठिकाणी हे केलं गेलेलं आहे। अनेक ठिकाणी व्हिडिओ सर्वसामान्य माणसांनी त्या ठिकाणी व्हिडिओ पाठवलेत, अनेक कमर्शियल कॉम्प्लेक्स मध्ये किंवा हॉटेल्स मध्ये त्या ठिकाणी चोरीची वीज वापरली जाते, त्या व्हिडिओवरती कारवाई होत नाहीये। आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला ना कुठेतरी अडवलं जाते बिलासाठी किंवा कुठेतरी अडवलं जाते, तुझा आकडा होता आणि तुझं मीटर आहे ना, मीटर फॉल्टी आहे आणि तू बिल दे म्हणून 50,000 रुपये उकळले जातात आणि त्याचं लाईट बंद केली जाते। आणि ही जी अनागोंदी चालली आहे, माझं स्पष्टपणे मत आहे की एक तर तुम्ही ज्या ह्या सगळ्या समस्या आहेत, आज MIDC मध्ये मी तुम्हाला थोडक्यात सगळी टिप्पणी वाचून दाखवतो, MIDC मध्ये सुद्धा 2019-22 मध्ये जे DPDC माध्यमातून मंजूर झालेला निधी आहे, अनेक ह्याच्यामध्ये इंडस्ट्रीच्या लोकांचे पैसे घेतले गेलेले आहेत MIDC, आणि DP जे आहेत ना ते शासकीय निधीमधले आणि केंद्र शासनाच्या योजनेमधले DP आहेत ना, हे
इंडस्ट्रीजला दिले गेलेले ही अनियमितता त्या ठिकाणी आहे। डीपीडीसीचे अनेक निधी त्या ठिकाणी गेलेले आहेत। अनेक मीटर इंडस्ट्रीचे आणि कमर्शियल ह्याचे मीटर जे आहेत ना ते नादुरुस्त आहेत। त्यांच्या बिलांच्या बाबतीत कोण बोलत नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या बिलांच्या बाबतीमध्ये ना त्या ठिकाणी अनागोंदी चालू आहे। सर्वसामान्य माणसाला वेठीला धरलं जाते। सासवड मध्ये जे कन्स्ट्रक्शन आहेत वेगवेगळ्या साइट्स आहेत त्या ठिकाणी ज्या डीपी आहेत त्या बसवल्या आहेत नियमाप्रमाणे। त्या ठिकाणी ज्या सर्वसामान्य माणसांच्यासाठी किंवा नागरिकांच्यासाठी सुविधांच्या डीपी आहेत त्याच्यावरती ऍडिशनल लोड टाकला जातोय। आणि जो इंडस्ट्रीज किंवा कमर्शियल झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या इंडस्ट्रीने किंवा त्या कमर्शियल गोष्टींसाठी त्या ठिकाणी त्यांच्या निधीमधनं त्यांच्या वैयक्तिक स्वरूपामध्ये तो डीपी टाकला गेला पाहिजे। जो डीपी त्या ठिकाणी टाकला जात नाही तो कोण टाकते, तर सर्वसामान्य माणसाच्या डीपी मधनं ते कनेक्शन घेतलं जातं आणि मग लोड आहे ना हा सर्वसामान्य माणसावरती त्या ठिकाणी होतोय। ह्या सगळ्या अनियमितता ठिकाणी आहेत। एलटी सप्लाय असेल, डीटीसीच्या बाबत त्वरित करण्याच्या बाबतीत असेल, कन्स्ट्रक्शनचे डीपी देणं बंधनकारक आहे परंतु ते दिले जात नाही, हीच परिस्थिती आहे ना। सरकारी पोर्टल जे आहे महावितरणचं त्याच्यामध्ये लाभार्थींची संख्या त्याच्या रकमेच्या सविस्तर बाबत माहिती सगळी सविस्तर दिली जाते परंतु त्याचं कम्युनिकेशन ऑफिसमध्ये नाहीये। गोरे आणि महाजन हे जे दोन कर्मचारी आहेत नाही त्याची मी त्यांना आता मागाशी बोलून घेतलं, त्यांना स्पष्ट सांगितलं तुम्हाला नोकरी नाही करायची तर नका करू, पण लोकांना अरेरावीची उत्तर देऊ नका ना। ते किंवा आम्ही लोकसेवक आहोत, मला 5 वर्ष लोकांनी संधी दिली, तुम्हाला 60 वर्ष वयाची संधी दिलेली, तुम्हाला लोकांची उत्तर प्रश्नांची द्यायची आहेत, तुम्ही जर उत्तर द्यायची नाही नोकरी सोडून टाका। आणि आज ती परिस्थिती खरं म्हणजे महावितरणच्या बाबतीमध्ये आहे। आज त्याचप्रमाणे ना वॉचमॅनच्या बाबतीमध्ये ट्रान्सपोर्टच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात डीपीचे जे हे आहेत कन्सर्न डीपी जे सप्लाय आहेत त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा डीपीच्या दुरुस्तीच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक डीपी काढले जातात। डीपी लावला जातो दुसऱ्या दिवशी बंद होतोय किंवा त्याच दिवशी बंद होतोय। आणि हे का आम्ही सगळे आलो, आज का आलो, त्याचं कारण असं आहे की जवळपास पूर्व भागातला या लाईटच्या अनियमिततेमुळे पुरंदर तालुक्यामध्ये जवळपास आज 1.5 लाख टन ऊसाला ह्याचा फटका बसलाय, फुलांच्या शेतकऱ्यांच्या फुलांना ह्याचा फटका बसलाय, फळबागांना ह्याचा फटका बसला आणि शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात फटका बसला आणि सर्वसामान्य नागरिक ह्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होतोय। आज खरं बघायला गेलं तर अनेक गोष्टींची अनियमितता ना त्या ठिकाणी आहे। कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनेक कॉन्ट्रॅक्टरनी फक्त ह्या उभ्या करून ठेवल्यात आणि काय सांगितलं जातं उत्तर, डीपीडीसीतनं पैसे नाही आले, डीपीडीसीतनं पैसे नाही आले, मग मोठमोठे कमर्शियल कॉम्प्लेक्सला लाईट कुठून जाते, नवीन डीपी तर नाही बसवले जात, प्रायव्हेट काका इकडे आणि तुम्ही डीपी बस खुर्ची तर इकडे हे ना नवीन डीपी बसवले जात नाही का, नवीन ह्या केलं जात नाही का, लोकांच्याच डीपीवर त्या ठिकाणी लोड केलं जातं। आणि ही जी अनियमित आहे ही जर बंद झाली ना, 1 आठवड्याचं वॉर्निंग त्या ठिकाणी एमएससीबीला आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे। शेती वीर पंप बोरवेलच्या बाबतीत सुद्धा एकदम अनियमितने ना मीटर रिडिंग दिलं जातंय। लोकांची घरं आता सिंगल फेजचं महिन्याला बिल आहे, लाईट बिल आहे, 200 रुपयाचं लाईट बिल येते आणि 50 रुपये ना त्याला दंड आकारला जातोय। आणि 50 रुपये दंड कधी आकारला जातो माहितीये का, लाईट बिलाची मुदत संपल्यावरती लाईट बिल येते आणि दंड आकारला जातो त्याचा। पहिले तर दंड यांच्यावर आकारला पाहिजे नाही, कारण माझं असं स्पष्टपणे मत आहे की आज एमएसईबी साठी प्रत्येक विद्युत जो ग्राहक आहे, प्रत्येक शेतकरी किंवा प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक कुटुंब हे ग्राहक आहे। मला जर एमएसईबीला मी पैसे देतोय, एमएसईबीने मला लाईट पुरवणं ही त्यांची जबाबदारी आणि म्हणून साठी 3 तारखेपर्यंत पुरंदरच्या एमएसईबीच्या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी हे दिलेलं। आज गावकांचं त्या ठिकाणी सर्वेक्षण केलंय, सिंगल फेज करायचं होतं, 2-2 वर्ष झालं पेंडिंग येते आणि केवळ अरेरावीपणा आणि आतताईपणाने ते पूर्ण ढकललं जाते। आणि 1 वर्ष झालं केवळ डीपीडीसीच्या निधीच्या नावाखाली आहे ना, की निधी नाहीये, पैसे देत नाहीये सरकार, ह्या नावाखाली हे पुढे ढकललं जाते। आणि हे सगळं जर थांबवायचं असेल तर मला वाटतंय की आज जरी मी या तालुक्याचं लोकप्रतिनिधी असलो तरी मला वाटतंय की एमएसईबीच्या बाबतीमध्ये आंदोलन केल्याशिवाय आणि आम्हाला स्वतःला स्पष्टपणे आमचं सगळ्या लोकांचं म्हणजे मागाशी आंबोडीची लोक होती, पारगावची होती, अनेक गावची लोक, पोंडाची होती, पूर्व भागातल्या अनेक गावची होती, वीरची मंडळी होती, सगळ्यांचं मत या ठिकाणी पडलं। या ठिकाणी तालुका अध्यक्ष प्रदीपांना आहेत, आदरणीय नंदू काका आहेत, आदरणीय विठ्ठलराव मोकाशी आहेत, गणेशराव आहेत, एमएसईबीच्या कमिटीचे सदस्य आणि जे कॉर्डिनेट अनेक वेळा म्हणजे अक्षरशः कॉर्डिनेट करून करून थकलेत ते आदरणीय संभाजी नाना काळाने या ठिकाणी आहेत,
आता या ठिकाणी कदम आका उपस्थित आहेत, त्यांनाही कल्पना आहे की आज एमएसईबी मुळे एवढा खस्ता शेतकऱ्यांनी खाल्लेला आहे, ह्या जर सुधारणा ते करणार नसतील. आज आंबोडी सारख्या गावामध्ये 3 वर्ष झाली वायरमॅन नाहीये. मी म्हटलं तर वायरमॅन नाही तर बरखास्त करा निलंबित, तो काय सरकारचं दावाही आहे का? आणि म्हणून साठी आम्ही आज त्या ठिकाणी वनमोरे साहेबांना स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की 8 दिवसामध्ये जर एमएसईबी मध्ये एखाद्या सुधारणा दिसल्या नाही, आम्ही सगळी टिप्पणी दिली, जर टिप्पणीची कॉपी आपल्याला सगळ्यांना पोस्ट करतोय, त्याप्रमाणे जर त्या सगळ्या दुरुस्त्या कुरुंदर तालुक्यातल्या झाल्या नाही तर 3 तारखेला आम्ही जन आंदोलनावर बसतोय. आणि आमचं स्पष्टपणे मत आहे, 10 वर्ष 20 वर्षापूर्वी फोनच्या बाबतीमध्ये पण हेच होत, त्यावेळेस किती बीएसएनएल वाल्यांचा त्रास होता तुम्हाला आम्हाला फोनचा माहिती, म्हणजे 20,000 रुपये फोन कनेक्शन घ्यायला द्यायला लागायचे आणि फोन दुरुस्त करायला 5,000 रुपये द्यायला लागायचे. तर आजही आम्हाला वाटतंय की ना आम्हाला नको एमएसईबी पुरंदर तालुक्याला, आम्हाला एमएसईबी शिवाय तुम्ही तुमच्यावर अवलंबून राहून पिकं लावण्यापेक्षा आम्ही सोलरचे पंप लावू, तुमच्यावर अवलंबून तर राहणार नाही, तुमच्यावर अवलंबून भाव आमचं पिकाचं नुकसान होतंय, खतांचं नुकसान होतंय, पैशाचं नुकसान होतंय, सर्वसामान्य माणसाला मानसिकता त्याच्या मानसिक हे होते, त्यापेक्षा आम्हाला स्पष्टपणे मत आहे की आम्हाला आमच्या भागाला एमएसईबी नको, प्रायव्हेटायझेशन करा. एवढं भयानक परिस्थिती म्हणजे त्या बाबतीमध्ये झालंय आणि त्याचा निर्णय होईपर्यंत 3 तारखेपासून स्पष्टपणे माझी भूमिका अशी आहे की त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसतोय आणि मोठ्या प्रमाणावरती जन आंदोलन 3 तारखेच्या आज जर ह्याच्याबाबतचा निर्णय एमएसईबीने घेतला नाही तर त्याच्याबाबत जन आंदोलन करणार आणि 3 तारखेला सासवडच्या एमएसईबी ऑफिसमध्ये आम्ही त्या ठिकाणी बसू आणि हे जन आंदोलन. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, पुरंदर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.